पाण्यात फिरायला गेलाय बोलतोय. कट्टी आता नाचून दाखव, नाचून दाखव. हा नाचून दाखव, नाचून दाखव ना पाण्यात. आईस्क्रीम थोडी कोण आहे कोण. कसला कोण आहे. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुरेगा चॅनलवर आणि डेली ब्लॉग मध्ये. आज रविवार आहे, सर्दी झाली यार. तर मस्तपैकी इकडे बनतोय नाश्ता, डोसा, गरम गरम कुरकुरीत डोसा बनतोय. आणि पिल्लू आपल्याला सारखा फोन करतोय घ्यायला येईल, पण आपल्याला जायचं बाहेर जरा पूजेला. त्याला आणलं तर तो पाठीला आणला, मग त्याला आणायचं नाही. तर बघूया आज काय आणि काय. सोनू तर आलाय गावावरून, झोपलाय. तर बघू ते एपिसोड 3 पण तो कधी देतोय आपल्याला अपलोड करायला, आज किंवा उद्या. ठीक आहे. तर मस्तपैकी इथं डोसा बनतोय, आता नाश्ता करणार मस्तपैकी. आणि आपला कालचा ब्लॉग जरा लेट आहे, तो आज येईलच आता थोड्या वेळात. तर एडिट करतो, अपलोड करतो. तर मस्तपैकी इकडे डोसा बनतोय, डोसा डोसा गरम गरम डोसा डोसा बनतोय. आणि बटाट्याची भाजी बनवली ना, काय बटाट्याची भाजी पण झाली तयार मस्तपैकी. तर भेटूया. हे बघा, या पिल्लूला आम्ही व्हिडिओ कॉल केलाय बघा. याला आणायचं नाही घरी, थांबा. बाय लागलाय आमच्या चाळीत. मच्छीवा काय मस्तपैकी इथं डोश्यासोबत आहे बटाट्याची भाजी, चटणी आहे. तिकडे आबू कुठे गेलाय? आबा गोव्याला गेलाय, गोव्याला गेलाय, गोव्याला आले मम्मी इथे. गोव्याला गेलं, गोव्याला. काय काय कुठं काय आहे तुमचा? मालवणला गेला बघा बघा व्हिडिओ कॉल मध्ये, बघा शिव व्हिडिओ कॉल मध्ये मालवण. आणि इकडे मस्तपैकी डोसा बनवलाय बघा, डोसा आणि बटाट्याची भाजी आणि चटणी. त्याला मस्तपैकी खाऊया. भेटूया. यांचं बघा काय चाललंय, यांचं काय चाललंय मामीचं आणि भाच्याचं. पाण्यात फिरायला गेलाय बोलतोय. कट्टी आता नाचून दाखव, नाचून दाखव. हा नाचून दाखव, नाचून दाखव ना पाण्यात. अरे बघ पाणी. अरे उडी मारून दाखव ना मग पाण्यात. मार उडी, उडी मार. डुबुक कर, डुबुक. डुबुक कर ना पण, डुबुक कर. तर मित्रांनो, आज काय शूट नाही वगैरे काय नाही, आराम झालेला आहे. तर पूजेला जाऊन आले, त्यानंतर आराम. तर संडे आपला असाच केलेला आहे, आला आणि केला. तर हो, आजचा ब्लॉग साधा झालेला आहे जस्ट. तर छोटा आहे, एकदम छोटाच आहे, एवढं काय आहे. पण ठीक आहे, चल आजचा ब्लॉग झाला. तर बघूया आपण, उद्या आहे हळद. तर उद्या जरा एन्जॉयमेंट असेल, म्हणून धिंगाणा असेल, मजा असेल, बघायला भेटेल. पण ऑफिसवरनं आल्यावर ऑफिसला जायचं. ठीक आहे. तर बघूया. आणि कसं काय अजून एंड करू आपण, नंतर करूया एंड. ठीक आहे. तर एक स्वीट खायचं मग एंड करू. आता फक्त एवढंच सांगायला आलो की आजच्या ब्लॉगमध्ये थोडंसं जाईल. ठीक आहे. पण उद्या आपला एपिसोड 3 येतोय. तर सगळ्यांनी दुपारी येईल 1 ते 2च्या मध्ये किंवा 1. तर 1 वाजता किती वाजता राहू ते कमेंट करा आणि सांगा पण. तर एपिसोड उद्या दुपारी आपला एपिसोड 3 एडिट येतो, पण चांगल्या प्रकारे एडिट झालाय ते येतोय. 4था थोडा डिले होईल, तर 4थ्यामध्ये थोडं शूट करायचं बाकी आहे. तो शूट केल्यानंतर येईल तो पण. तर उद्या हळद ते बघाल. परवा लग्न आहे, पण ते घरीच, परवा घरीच आहे. तर असे मजा आहे, बघत राहा, एन्जॉय करा. तर आता बघूया आपण, नंतर येईल करूया स्वीट खाता नाही. भरपूर दिवसानंतर येते, त्यामुळे तेव्हाच येईल बघा आपण. आजचा ब्लॉग मध्ये थोडं झालं मस्त झालं. भेटू उद्या, मस्त मजा करू, मस्ती करूया. तर भेटूया थोड्या वेळाने. फायनली भरपूर दिवसानंतर आईस्क्रीम खातोय, भरपूर दिवसांनी, महिन्यानी. तर आता ब्लॉगचं पण करू एंड. आईस्क्रीम थोडी कोण आहे कोण. कसला कोण आहे आईस्क्रीमचा कोण. हाव मोर. हाव मोरचा कोण. हाव मोर. हाव मोर चॉकलेट ब्राउनी. कुठे हाव मोर. गावाला आहे मोर. तर आईस्क्रीम खाऊया आणि ब्लॉगचं करू एंड. तर
भेटूया उद्या. उद्या भेटूया. उद्या भेटूया. उद्या भेटूया. पुढचं बोल. बोल. येत नाही ना मला लगेच. शुभरात्री. शुभरात्र. काळजी घ्या. बाय बाय. बाय बाय. बाय बाय.